गुलाबी बोंडअळीच्या संकटाने विदर्भ मराठवाडा खान्देशमधील कापूस उत्पादक उद्ध्वस्त झाला आहे. या अभूतपूर्व संकटाची कारण मीमांसा न करता बीटी तंत्रज्ञान देणारी कंपनी, संकरित बियाणे उत्पादक कंपन्या आणि कृषी संवाद केंद्रांवर याचे खापर फोडण्यात येत आहे. सरकारकडून एक प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूलच करण्यात येत असल्याचा आरोप शेतकरी संघटनेने केला आहे. स्थानिक विश्राम भवनात आज बुधवारी शेतकरी संघटनेच्या वतीने पत्र परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेती तंत्रज्ञान विभाग प्रमुख अजित नरदे यांनी हा आरोप केला. गुजरातमध्ये 2014 मध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला होता. त्यावर कंपन्यांनी उपाय सुचविले, त्यामुळे गुलाबी बोंडअळीचे संकट आले नाही. महाराष्ट्रात मात्र सरकार केवळ कंपन्यांना दोष देत बसले. बियाणे बोगस असल्याचा पुरावा नाही. बीटी प्रथिन कापसात आहे. केवळ पथ्य पाळण्यात आल्याने गुलाबी बोंडअळ प्रभत प्रतिकार क्षमता निर्माण झाली असल्याचे त्यांनी सांगितले. बियाणे कंपन्यांकडून हेक्टरी 18,000 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा फसवणूक करणारी आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच कृषी मंत्री आणि खासदार राजू शेट्टी शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहेत. बोंडअळी प्रतिबंधक उपाय करण्यासाठी फरदड कापसाचे पीक घेण्यावर बंदी, मान्सूनपूर्व कपाशी लागवडीवर बंदी, कापूस पडल्यावरच कापूस लागवडीस परवानगी, रिफ्युजी बियाणे वापरण्याची सक्ती, शेतात अळीचे सर्वेक्षण करून प्रमाणापेक्षा जास्त अळी दिसल्यास योग्य औषध फवारणी, कामबद्ध सापळे, प्रकाश सापळे यांचा उपयोग करून अळीची संभाव्य वाढ रोखणे, कापसाची उंची 4 फुटापेक्षा जास्त होणार नाही याची काळजी घेणे आदींची अंमलबजावणी गरजेची असल्याचे त्यांनी सांगितले. जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी तंत्रज्ञान त्वरित शेतकऱ्यांना उपलब्ध होणे आवश्यक आहे. भारतात जीएम तंत्रज्ञानाला परवानगी दिली जर सर्व प्रयोग होऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मिळण्यास 6 वर्ष लागतील. इतका वेळ देणे कापूस उत्पादकांच्या दृष्टीने धोकादायक असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावर्षी गुलाबी बोंडअळीचा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्याबद्दल मुख्यमंत्री म्हणतात की हे बियाणे बोगस आहे. कृषी मंत्री म्हणतात की या बोगस बियाणे पुरवणाऱ्या कंपन्यांना आम्ही जबाबदार धरू, त्यांना सोडणार नाही, त्याच्यापासून एकरी 18,000 रुपये हेक्टरी 18,000 रुपये वसुली करू. आता बियाणे बोगस आहे म्हणजे काय याची कोणीही व्याख्या केलेली नाही.